आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. आणि मी माझ्या चॅनलबद्दल थोडक्यात सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोली. या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. आणि छान छान शॉर्ट्स, माय डेली ब्लॉग वगैरे असतात. तर नक्की जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. हाय समर्थ, तुझं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. प्लीज डबल टैप कर. कैसा है मेरा वॉलपेपर? बहुत घटिया, बहुत घटिया है. मंडळी डबल टॅप करा, लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. पसंद नहीं है आ गया क्या? नहीं पसंद आहे मुझे, माका नाही आवडत जो वॉलपेपर, बरो नाही. ची, कालचा दिवस लय खराब गेला माझा. कसा काय रे? काय झालेलं काल? काय झालेलं काल समर्थ? काल काय झालेलं? खराब कशात गेलो तुझा दिवस? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला, जॉईन व्हा आपल्या चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. मंडळी जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. देखो देखो ना मुझे छोड़ ना देना, देखो देखो छोड़ ना देना. नमस्कार कोकणची माणसा. नमस्कार दादा, कोल्हापुरी दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात दादा? कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. लाईक केलं, धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच. समज म्हणते काल तुला चुकून काहीतरी बोलला गेला आणि दुसरा फोन माझा सर्व्हिस सेंटरला गेला, त्याचा बॅक पॅनल गेला मागचा, पुढची डिस्प्ले गेली 15,000, 1,00,000चा फटका लागला मला. हा बघितलंस? देखो कैसे है हम, हमें कुछ बोलना. कोकणातल्या माणसं बोला, परत कधी जाऊ नको समर्थ, समजला काय? कोकणातल्या माणसाशी पंगा नाही लेने का. देखो देखो ना मुझे छोड़ न देना, समजलं? आणि साधारण फोन नव्हता, आईफोन होता. आईफोन, ऐसे लाखों फोन आईफोन आ जाएंगे, उसमें कौन सी बड़ी बात है? हैं, ऐसे लाखों फोन आ जाएंगे, उसमें कुछ नहीं है. तुम्हारी सैलरी आती है ना, उसमें से ले लेना.
तरी म्यूट आहे. कधी सांगणार मला? एवढे एवढे वाचले सगळे मी सगळे कमेंट. सुप्रिया कोल्हापुरी दादा म्हणतायत आधी कसं होतो तसाच आहे. कोल्हापुरी दादा तुम्ही आणि मी मस्त गोलू मोलू आहोत ना. समर्थ दादामध्ये साधारण फोन नव्हता, आयफोन होता. आयफोन काय 5 रुपयाचा येतो. चल. सुप्रिया दीदी म्हणतायत हॅलो कोकण, हॅलो उत्तराखंड. एम के दादा म्हणतायत जाऊ दे ना. नाही, राधे राधे जी, राधे राधे. एम के भाई कहाँ से बात कर हो म्हणतात. समर्थ म्हणतोय जाऊ दे ना, मी तर त्याला रिपेअर नाही करणार. मी नवीन फोन गेलं आयफोन 70 लेटेस्ट वर्जन. वाव, मला पण दे. सुप्रिया दीदी बोल रही है एक फ़ोन मुझे भी प्लीज़. देखो समर्थ भाई, सुप्रिया दीदी को भी देना, मेरी बेस्ट फ्रेंड है वो. एम के दादा भाई बोल रहे कहाँ से हो जी. मैं हूँ महाराष्ट्र से, लेकिन अभी मेरा लाइव चल रहा है जम्मू काश्मीर से. और समाधान भाई, आप सगळ्यांचं मी जे फालतू कमेंट करतात त्यांच्या स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेल्या आहेत. समर्थ म्हणतोय सुप्रिया लेटेस्ट आयफोनची प्राइस किती. सुप्रियाताई, आयफोन लेटेस्ट आयफोनची प्राइस किती चालू आहे 70 प्रो मॅक्सची. सुप्रिया दीदी आपको पूछ रहा है समर्थ की लेटेस्ट आईफोन की प्राइस क्या है. सुप्रिया दीदी बोल रही है म्यूट है. ऋषिकेश शिंदे, ऋषिकेश भावा, तुझ्या फोटो सकट मी तुझा स्क्रीनशॉट मारून घेतलेला आहे. आणि थँक्यू बहिणीला छान छान प्रेम दिल्याबद्दल. सुप्रिया दीदी अनम्यूट प्लीज. सुप्रिया दीदी आयफोन 7 प्रो मैक्स प्लीज. चलो चलो फोन दे दो समर्थ भाई. येस, आयफोन 70 ची प्राइस किती आहे. सुप्रिया दीदी पूछ रहा है 70 प्रो मॅक्सची किती प्राइस आहे. गुरुनाथ दादा म्हणते ताई जेवण झालं का. जय गुरुबा काका, जय गुरुबा काका. दादा जेवण तर नाही जेवलो, खूप उशीर आहे जेवायला. तुम्ही जेवलात का. लिओ, हाय लिओ, स्वागत आहे तुझं. अनम्यूट करा की. ओ मगातपासून मी वाचते सगळ्या स्पेलिंगा म्हणते. मुलीला अभ्यास शिकवता मला ते स्पेलिंगच होतंय सगळं. पण सगळ्यांचे कमेंट वाचत होते आणि नंतर कळलं मी अनम्यूट करून ठेवलंय. स्वागत आहे लिओ तुझं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. लिओ जेवलास का तू. सुप्रियाताई म्हणतात 1,30,000 1,30,000 रेलवाला भाई. समर्थ, सुप्रिया दीदी का भी लाइव होता है, प्लीज़ इनको भी ज्वाइन करना. समर्थ म्हणते म्यूट हो गया महाराज, म्यूट हो गया महाराज. स्नेहलताई म्हणतात हाय स्नेहलताई, नमस्कार. जेवण झालं का. जेवण तर बनवलंय, फक्त जेवायचं बाकी आहे. मिस्टर आले की. लिओ बोलतोय काय करणार लिओ, कामाचा लोड आहे रे बाबा. गृहस्थी सांभाळून सगळं करावं लागतं. सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट 11 वाजता झोपायला भेटतंय. आता मग तुम्ही माझी हालत बघू शकतास माझ्या डोळ्यांवरून. हो ना हो स्नेहलताई. सुप्रिया दीदी, हमारी लाइफ ऐसी होती है महिलाओं की. समर्थ बोले अरे भाई मैं दोनों आईफोन लेने वाला हूँ, सुप्रिया दीदी के लिए और मेरे लिए. अरे वाह, देखो सुप्रिया दीदी आपके लिए और समर्थ आप खुद के लिए ले रहा है, मेरे लिए नहीं ले रहा है. ताई नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. नीलमताई जेवलात का. अभिजित दादा म्हणते ताई मुंबई येणार आहे. कोण. मी नाही येणार आहे. मी मे मध्ये. तुम्ही येणार आहात का. हाय पूजा दीदी, स्वागत आहे तुमचं. हाय दीदी, कैसे हो पूजा दीदी. असं म्हणते मेरे को ज्वाइन करने का ही है, मेरे को ब्लू दीजिए. ब्लू चाहिए, ओके. ज्वाइन करने के बाद नहीं दूंगी. हाँ, ज्वाइन करो. सुप्रिया दीदी को ज्वाइन करो, फिर बाद में ले लेना. ज्योति शिंदे, हाय ज्योति ताई, नमस्कार, स्वागत आहे. हाय प्रेमीकर, हाय हाय. सिराज दादा म्हणते पिठलं कांदा भाकर बनवली का. रात्री बनवणार दादा. बरं झालं तुम्ही एक रेसिपी दिलात, बनवते. नाहीतर विचारच करत होती काय बनव. थँक्यू सिराज दादा. समर्थ पूजा सुप्रिया दीदी को दादा. समर्थ म्हणतोय रेलवाला जॉईन कर पटकन.
पूजा ताई म्हणते मैं ठीक हूँ, आप कैसे हो दी? मैं भी ठीक हूँ पूजा दीदी. खाना खा लिया आपने? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. रजित शर्मा, हेलो रजित भाई, कैसे हो आप, कहाँ से हो? प्रेमी बोलते हर धंधी बर्थडे. हर धंधी बर्थडे मतलब आपका बर्थडे है क्या? समझ. पूजा दीदी आप किधर से हो? पूजा दीदी गुजरात से है. समाधान पाटील म्हणतात बाय बाय हाय हाय. काय म्हणते? बाय म्हणते की हाय म्हणताय? हाय. सुप्रिया दीदी बोलते काय झाला? काय नाही झाला, तुम्हाला मोबाईल गिफ्ट करणार आहे समर्थ. समर्थ तुला गिफ्ट करतोय. सुप्रिया दीदी तुम्हाला गिफ्ट मिलेगा अभी समर्थ से. संदीप दादा म्हणते आज बुधवार आहे, मस्त नॉनव्हेज बनवा, अंडी सुद्धा चालतील. नाही, मी बनवलंय मुगाची आमटी, कोबीची भाजी. तुमच्याकडे काय आहे संदीप दादा? पूजा ताई म्हणतात मैं गुजरात से. ओके. जया ताई म्हणतात हाय जया ताई नमस्कार. समर्थ होते आय फ्रॉम बिहार. समर्थ तू कुठला आहेस बाबा नक्की सांग. एकदा नाशिक सांगतोय, एकदा बिहार सांगतोय. सुप्रिया दीदी बोलती मैं उत्तराखंड से हूँ. समर्थ सुप्रिया दीदी को प्लीज ज्वाइन करो. ब्लू लिक्यूस ले लिया ज्वाइन करने के लिए ना, प्लीज ज्वाइन करो तुम. प्रेमीकर म्हणतात माय बर्थडे विशेष सर हॅपी ओ. वैभव दादा म्हणते हेलो. सुप्रिया दीदी बोलते ब्लू दे दो. बिल्कुल दे दो. यस बिल्कुल दे दो. फ्री में हमें क्या अभी हल्दी कुंकू चल रहा है तो फ्री में हमें आईफोन गिफ्ट कर दो. रंजीत शर्मा म्हणते यूपी से है. ओके आप यूपी से हो क्या भाई? आपका स्वागत है मेरे चैनल पर. मैं महाराष्ट्र से हूँ. जय ताई म्हणते जेवण झालं का? जय बनलंय पण जेवायचं आहे. किशोर जगताप नमस्कार किशोर दादा. सुप्रिया दीदी आईफोन ही चाहिए मुझे. सुप्रिया दीदी को आईफोन ही चाहिए. किशोर दादा मध्ये तू कुठून आहेस? दादा मी कोकणातून आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. समर्थ मध्ये मी नाशिकचा आहे. समर्थ तू सुप्रिया दीदीला चॅनलला जॉईन झालास का? कशात घालतं पाणी? संध्याकाळी घालूचं असतं, आता नको घालू. संदीप दादा म्हणतात चिकन भाकरी खायला या. हो दादा येते येते, तुम्ही पण या. सुप्रिया दीदी बोल रही है चैनल सुप्स पहाड़ी. सुप्स पहाड़ी करके इनका नाम है, प्लीज ज्वाइन करो समर्थ. ब्लू लिया है नहीं तो ब्लू हटा दूंगी अभी. रंजीत दादा म्हणतात मैं शाहजहानपुर से हूँ. ओके शाहजहानपुर से है. वाओ आपका बहुत बहुत स्वागत है. प्लीज़ डबल टैप करो, चैनल को ज्वाइन करो. मेरा लाइव आता है 2 बार, दोपहर को और शाम को. सुप्रिया दीदी बोली हाँ ओनली आईफोन. ओके सुप्रिया दीदी को ओनली आईफोन चाहिए, ओनली. समर्थ होते और किसको फ़ोन चाहिए क्या, जल्दी से बता दो. समर्थ भाई अंबानी है. सुप्रिया दीदी बोली ये सारे मराठी चलो झोपने. नहीं अभी खाना खाएंगे बाद में झोपेंगे. पूजा दीदी बोली ये कौन आईफोन दे रहा है सबको, मुझे भी दो. ये समर्थ भाई है जो सबको आईफोन दे रहा है, हल्दी कुंकू कर रहा है. रंजीत दादा म्हणते रजित दादा म्हणते बोल रहे आपकी लाइफ के वजह से चलती है. आपकी लाइफ के वजह से चलती है. मेरी लाइफ 2 बजे से चलती है और मतलब 1:45 से चलती है, क्योंकि बच्चों के स्कूल के हिसाब से मैं लाइव का टाइम चेंज करती रहती हूँ. और शाम को 7 बजे. प्रेमिका म्हणते फ्री डे. अमित दादा म्हणतात हाय अमित दादा नमस्कार. उन्हात कशाक बसलस? थंडी असा उन्हात नाही होय. ह्या ऊन पण माझ्यासाठी खूप महत्वाचा असा. शरीरात विटॅमिन डीच भेटत नाही. पूजा ताई म्हणतात पूजा दीदी लॉटरी लग गई है क्या रेल वाले की? मुझे ऐसे ही लग रहा है. सुप्रिया दीदी बोल रही है ओके रेल वाला इवनिंग 5:30.
प्लीज जॉईन. समर्थ म्हणते ओनली S25 अल्ट्रा. किशोर दादा म्हणतात मी ठाणेमधून आहे. किशोर दादा खूप खूप स्वागत आहे. अशोक दादा म्हणते ताई मेथीची भाजी पाठवू का आता? आमच्या शेतात भाजी काढायचे काम चालू आहे. वा वा वा, मेथीची भाजी भारीच. वाव दादा, पाठवा पाठवा. इकडे येईपर्यंत ती खराब होईल ना. समर्थ तुमने ज्वाइन किया है ना सुप्रिया दीदी को? मैं ब्लू ले रही हूँ. हाँ, प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. प्रेमिकर हाय सर. अरे इथे सर कोण आहे? मी तर मॅडम आहे. काय झालं खुशी? त्याला घाल ना पाणी. ह्याच्यात ना आणलेलं पाणी. मग मधून नको, भिजतलं नको आणू तू. नको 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 नको. पूजा दीदी बोल रही है. अशोक दादा म्हणते पूजा दीदी बोल रही है दीदी आप बाहर से तो जम्मू दिखाओ. ठीक है, मैं शाम को बाहर जाऊंगी तब लाइव लूंगी. मैं बाहर से दिखाऊंगी. अभी इधर थोड़ा ज़्यादा नहीं दिखा सकती कॅमेरा करके. अशोक दादा म्हणते दाजी ड्युटीवर आहे का? हो दादा, आता येणार जेवायला. पूजा दीदी हंस रही है. प्रेमिकर म्हणते हाय मॅडम. बोल रहे. आदित्य दादा म्हणते हाय नमस्ते भाभी. आदित्य भाई भाभी मत बोलना, बहन बोलो. सुप्रिया दीदी बोल रही है लेट्स गो. कहाँ? आईफोन लेने. समर्थ मध्ये दीदी खुशी दीदी के लिए PS फाइल लेने वाला हूँ. वाह वाह वाह, खुशी दीदी के लिए. खुशी दीदी अभी दोपहर में पौधों को पानी डाल रही है. सचिन दादा म्हणते जय श्री स्वामी समर्थ. मी सुधीर कुलकर्णी. सुधीर दादा खूप खूप नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. पण माझं लाईव्ह आता सध्या जम्मू काश्मीरवरून चालू आहे. मिस्टर इकडे आर्मीत असतात त्यामुळे आम्ही इकडे राहतो. तर विथ फॅमिली प्लीज माझ्या चॅनलला जॉईन करा. माझ्या चॅनल कोकणातले छान छान कल्चरल तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात. अंकुर दादा भाई बोल रहे बहनी गुड आफ्टरनून भाई. गुड आफ्टरनून. प्रेमिकर म्हणते प्रेमिकर तुम क्या बोल रहे हो? समर्थ होते या सस्ताचा एंड्रॉयड ले लो पर गलती से आईफोन मत ले लो. ओके. सचिन दादा म्हणते मी सुधीर कुलकर्णी ताई धाराशिव आहे. वा सुधीर दादा खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. आलात लाईव्हला, प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा जेणेकरून तुम्हाला माझ्या बाकीची जी लाईव्ह असतात ती तुम्हाला जॉईन होता येईल. यार ऊनच येतं यार, कुठे बसू? आता इथं पण नवनाथ दादा म्हणताय जय महाराष्ट्र. नवनाथ दादा जय महाराष्ट्र. पूजा दीदी ओके दी मैं जा रही हूँ, मुझे बाहर जाना है. ओके पूजा दीदी, थँक यू सो मच आप आए. थँक यू सो मच. अंकुर म्हणतात जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. पहचाना नहीं? पहचाना आप तो मैं. प्रसाद भाई कहाँ है? आपको कैसे भाई, आपको कैसे पता? रावत भैया, सही पहचाने ना? रावत भैया बोल रहे हो? मुझे पता है. नवनाथ भाई बोल रहे. नवनाथ दादा म्हणताय जेवण झालं का तुझे तायडे? जेवायचं आहे दादा, जेवायचं आहे. सुप्रिया दीदी बोलिए रेलवे सैमसंग गैलेक्सी 25 या Vivo X30. मुझे तो Vivo X300 चाहिए. प्रसाद भाई कहाँ है? प्रसाद तो ऑफिस में चले गए.
समर्थ बोलतायत यार आपका चैनल कब होगा, क्या मोनेटाइज, पता नहीं, जब होगा तब बताऊंगी सबको। राधे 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 बोलो। हाय मिस, किधर से हो? मैं हूँ महाराष्ट्र से, आप कहाँ से हो? प्रेमीकर म्हणतात S25 अल्ट्रा घेणार। ओके, हमको सब पता है, हमें भी सब पता है। आप कौन हो जी? मुझे पता है जी। राधे, सुप्रिया दीदी उल्लू बनी थी लेकिन मैं नहीं बनूंगी। रावत भैया। महाराष्ट्र में, राधे भैया, राधे राधे बोलो। महाराष्ट्र में, ओके महाराष्ट्र में, आप महाराष्ट्र से बात कर रहे हो, बहुत अच्छा, लेट्स गो। सुप्रिया दीदी बोल रही है, सुप्रिया दीदी, रावत भैया मैसेज कर रहे हैं, उनको लगा मैं पहचानूंगी नहीं लेकिन मैंने पहचान ही लिया। रेल म्हणतोय भैया एक काम करो, मेरे को ई बीच बेच दो, कभी इस 25 अल्ट्रा, कभी विवेका X300। चलो समर्थ भाई को बेच देते हैं, उस उनकी किडनियों के पैसे लेंगे हम। नवनाथ भाई बोलते तुम्ही चांगले बोलता हो, थँक्यू नवनाथ दादा, थँक्यू सो मच। प्लीज सर्वांनी डबल टॅप करा। सुप्रिया दीदी, नो रेलवे, आप आपको क्यों बेचे? नहीं नहीं, समर्थ को ही बेचेंगे अभी। ब्रिज मोहन, हेलो भाई, नमस्ते, कहाँ से हो? अंकुश दादा म्हणतायत हाय ताई नमस्कार। अंकुश दादा नमस्कार। सुप्रिया दीदी बोले फोन के लिए वो भी, यस फोन के लिए वो भी। समर्थ को बेच देते यार, कोई बात नहीं, फिर ना जिसको समर्थ को जिसको बेच देंगे फिर वो आएगा, चलो चलो मेरे पैसे रिटर्न दे दो इसको, फिर वापस रख लो, हमें नहीं चाहिए समर्थ। अंकुश दादा म्हणतात ओळखलं का मला ताई? हो अंकुश दादा, मी तुम्हाला ओळखणार नाही असं होणार का? सुप्रिया दीदी बोल रही है हाय हाय हाय। प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी जॉईन व्हा। जल्दी जल्दी लाइक करो। ट्वेंटी लाइक का टारगेट है, कोकणची माणसं साधी बोली, लाइक शेयर सब्सक्राइब। वाओ, बहुत बढ़िया। 20 लाइक्स प्लीज, 20 लाइक्स प्लीज। आता मंडळी लवकरात लवकर 23 तारीखला ही कुठली ती बॉर्डर 2 मूवीज रिलीज होते, माहिती आहे का? समर्थ बनते यार, एक फोन के लिए एक भाई को बेच दोगे तुम? यस, एक आईफोन की कीमत तुम क्या जानो रेल बाबू। नागनाथ दादा म्हणताय हॅलो ताई, हॅलो लाईव्ह दिवसभर चालू असतो का? आपण जेवणार, जेवायला वेळ मिळतो का? भाऊजी बसतात, मी महाराष्ट्रातून बोलतो, जय भीम जय भीम। नागनाथ दादा, म्हणजे दिवसभर माझं लाईव्ह चालू नसतं, मी 1 तास लाईव्ह घेते किंवा 1.5 तास जास्तीत जास्त, आणि 3:30 वाजता आम्ही जेवतो, म्हणजे मिस्टर आले की आम्ही जेवतो, त्यामुळे। दीदी तुझ्याशी बोलता बोलता माझं जेवण बी झालं। अरे टाईप कसं केलं आणि जेवलास कसा मला कळत नाहीये, मला तर जेवताना टायपिंग वगैरे जमत नाही। खुशो क्या कर लियो? मंडळी डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला, कमेंट करा, लवकरात लवकर जॉईन व्हा। परवा जम्मूमध्ये म्हणजे परवा 90% इकडे पाऊस दाखवते, म्हणजे एकदा काय पाऊस लागला
की भरपूर थंडी वाढणार आहे, पुन्हा एकदा थंडीची लाट येणार आहे आणि त्या गोष्टीनेच मला झोप लागत नाही आहे की कशीच थंडी सहन करणार. आणि जर यावेळी परवा जर पाऊस पडला तर मग सॅटर्डेला मी स्नोफॉल बघायला जाणार आहे. त्यासाठी तुम्ही लाईव्हला दाखवणार, पण थोडा वेळ लॅब लॅपटॉपने तुझी लाईव्ह पॉवर राहिलो. ओके. प्रसाद दादा म्हणतायत हॅलो दीदी. हॅलो प्रसाद दादा, नमस्ते. कुठून आहात तुम्ही? धर्मराज सवाल म्हणतायत कहाँ से हो दीदू. दीदी म्हणा ना काय. दादा मैं कोकण से हूँ, महाराष्ट्र से. प्रसाद दादा म्हणतात ताई जेवण झालं का? प्रसाद दादा हो, जेवण तर बनवलंय पण जेवली नाहीये. समर्थचा मेसेज दिलेले आनंदवाणी. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव आणि सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. श्री सद्गुरू वामनराव पै. थँक्यू दादा, खूप छान. खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्रेमीकर म्हणते मेला तुम्ही मला आवडतं. मेला तुम्ही मला आवडतं म्हणजे काय? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. समर्थ म्हणते यार चॉकलेट को भी नहीं छोड़ा कभी बोलते हैं, चॉकलेट का गाना सुनाओ के चॉकलेट का. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चॉकलेटच्या बंगल्याला चमचमता चांगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. समर्थ बोलते यार मेरी लाइफ में कभी चॉकलेट होता ना भाई, बंगले में रहता भाई, बंगले में और खुद बंगला खा जाता. हे माका नाही बोलवलंस अनिकेत दादा, तुका मी कधी नाही बोलव चॉकलेट खाव. तू जेवत असतलं इतक्यात. येस, आता नाही होत. ती त्या दोन भाग करून आपल्या घरी येऊन ती काळ्या पत्रिका बघणे म्हणजे आपल्या काय रे बाबा, हे काय माझ्या डोक्यावरूनच जातंय. काय बोलताय दादा? दीदी मला नाही तुझ्या मुलीचं नाव खुशी आहे, मी मोठ्या मुलीचं नाव प्रांजल आहे. हो खुशी आहे, परी आणि पण खुशी. अजून बाकी असा गो लंच. ओके, अजून लंच कधी जेवतलय? जेव व्हायशिवाय पोट कसा यावं त्याला. आम्ही बघ कधी 3 वाजता जेवतो. काय कंटाळो तुला. प्रांजल दीदी मोठी आहे. हो हो, प्रांजल दीदी मोठी आहे. ओ मेरा भोला है भंडारी, करे शंभू कदे करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे ओ शंकर नाथ रे. सर से तेरे बहती गंगा, नाम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जप लेता ओ महादेवा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. चला आता मी लॅपटॉप बंद करतो आणि मोबाईलमध्ये तुझ्याशी बोलतो. ओके. दिनेश राणा कहाँ से हो आप मेरी? महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र की वागिन. सुनील शिंदे. आणि आता तर इलोय घराक. आता आलास का घरी घराक?
जो जो बाबा मस्त आत मासे बिशे बनवले नसतले आई औशीन माका पण होयत मासे. सुशील दादा तुम्ही हसताय कशाला हो? सुशील दादा फक्त हसतच असतात नुसते. विनोद दादा म्हणते काय नको आता. काय माहिती काय नको आता तर माका नाही माहिती. काय म्हटलं दा नाही बा खुशीक सांगते. शांती गुप्ता हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव. मी टायगर एक टायगर माहिती ना माका. अरे मासे असत काय रे आज. चलो आ गया हूँ मैं. प्लीज 20 लाईक प्लीज. राग येतो कोणाला? विनोद दादा कोणाला? ओके तुम्हाला राग येतो का? मग चांगलं आहे. प्लीज 20 लाइक. जिसने लाइक किया उसको 1 लाख रुपए एक आदमी का 1 लाख रुपए. वाह समर्थ भाई 1 लाइक का 1 लाख रुपए देगा. चलो लाइक करो जल्दी से जल्दी. मला पण येतो राग. डोक्यात फालतू बोललं ना की मला राग येतो. बाकी नाही. फालतू बोलायचं नाही. रिस्पेक्टने बोलायचं प्रत्येकाशी. बरोबर ना? पण विनोद दादा तुमका किती राग येता? सुप्रिया दीदी बोलती कशाक राग येता. अनिकेत दादा म्हणते कशाक राग येता है का? काय माहिती कशाक राग येता है का. सुप्रिया दीदी बोली मुझे 1 लाख नहीं ओनली आईफोन. क्योंकि 1 लाख कम है आईफोन उसकी कीमत ज़्यादा है. किसी को चाहिए आईफोन. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय असं सांगा. मी त्याला सांगितलं आहे की त्यांनी विशालगडासाठी कूच करावी. प्रेमी दादा तुम्ही काय बोलताय ते माझ्या डोक्यात घुसतच नाहीये. सुप्रिया दीदी बोलते येस चलो गाइस आईफोन लेने. आईफोन मिलेगा. समर्थ भाई देगा. म्यूट झाला. मी त्याला सांगितलं आहे की त्यांनी विशालगडासाठी कूच करावी. हो दादा प्रेमी दादा तुमचं काय मला कळतच नाहीये. लँग्वेजच कळत नाहीये. सुप्रिया दीदी बोलते येस चलो गाइस झोपने. अभी खाना खाना है झोपूंगी कैसे. बाजीराव दादा म्हणताय डन. थँक्यू दादा थँक्यू सो मच. बाजीराव दादा जेवलात का. विनोद दादा म्हणताय नाही येत राग तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरून तर वाटत आहे. ओके. समर्थ म्हणते एक काम करो मेरे को भी भेज दो यार. कहाँ भेजना है. अनिकेत दादा म्हणते चल ताई लंचला जातो. टाटा बाय. अनिकेत दादा. समर्थ म्हणते म्यूट झाला आहे सॉरी. आवाज बंद करून वाचा. सिद्धू काटेले म्हणतात हाय. आवाज म्यूट आहे का. आवाज बंद झाला आहे ताई. सर्वांनी सॉरी सॉरी सर्वांना. आवाज म्यूट झालेला नाही. विसरली म्यूट अनम्यूट करायला. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा.
मंडळी, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. मला सांगा, तुम्ही माणुसकी सोबत असाल की गरिबी सोबत असाल? म्हणजे तुम्ही कोणाला सपोर्ट कराल? गरिबीला सपोर्ट कराल की माणुसकीला? मला नक्की सांगा. घे जा ना. सिद्धू दादा म्हणते आराम करा आता. हां, मला वाटतं मला आरामाचीच गरज आहे. समर्थ मी तुम्हाला लाईक केलं कल. ओके, थँक्यू सो मच प्रेमी. बाजीराव दादा, सिंधुदुर्गमध्ये फिरायला गेलो होतो ताई. कधी गेलेलात दादा? तन्वी ताई म्हणतात हॅलो. बाजीराव दादा म्हणतात माणुसकीला. प्रेमी दादा म्हणतात गरिबीला. ओके, अजून मला सांगा मंडळी, तुम्ही बघणाऱ्यापैकी तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला? मला सांगा तुमचं काय आन्सर आहे. बाजीराव दादांचं माणुसकीला. दादा माणुसकीला सपोर्ट का करणार ते मला सांगा जरा. कमेंट करून नक्की सांगा की बाजीराव दादा तुम्ही माणुसकीला का सपोर्ट कराल. आणि प्रेमी म्हणतायत तर गरिबीला तुम्ही का सपोर्ट कराल हेही मला नक्की सांगा. प्लीज मला सर्वांनी कमेंट करून सांगा की तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की गरिबाला सपोर्ट करणार की माणुसकीला. म्हणजे उत्तर मला नक्की द्या. पटापट लवकरात लवकर कमेंट करून सांगा की तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार आहात की माणुसकीला. कारण त्याच्यावरूनच आपलं टॉपिक चालू होतं आहे. पटकन आन्सर करा मंडळी, आन्सर करा. बघू मला किती आन्सर देत आहेत लोक. काय वाटतं तुम्हाला मंडळी? प्लीज कमेंट फास्ट टू फास्ट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला तुम्ही गरिबीला सपोर्ट करा. नितीन दादा म्हणते आम्ही नक्की गरिबाला सपोर्ट करू. ओके, नितीन दादा म्हणतात वाव. प्लीज सर्वांनी कमेंट करून मला नक्की सांगा कोण कोण काय उत्तरं देते ते मला कळायला पाहिजे. आणि नितीन दादा तुम्ही गरिबीला का सपोर्ट करणार ह्याचंही मला एक थोडंसं आन्सर देऊन सांगू शकता तुम्ही. प्रेमी म्हणतात, प्रेमिकर म्हणतात गरिबीला. तर प्रेमी तू का गरिबीला सपोर्ट करणार हेही मला नक्की सांग.
बाजीराव दादा माणुसकीला सांगतात. तर प्लीज सर्वांनी मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला. मला पाहायचं आहे तुमचं उत्तर. कोण काय काय उत्तरं देतं ती नक्की मला पाहायची आहेत. प्लीज सर्वांनी आन्सर द्या क्वेश्चनचं की तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. जल्दी जल्दी कमेंट कर लो. हे घे. कमेंट करा लवकरात लवकर मंडळी. गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला. बघू कोण गरिबीला सपोर्ट करते आणि कोण माणुसकीला सपोर्ट करते. कोणाचा आन्सरच येत नाहीये मंडळी. बाबूजी मेरा घर है मेरा घर. हे बघा मातीचं भांड. नहीं नहीं मेरा घर मेरा घर. म्यूट झाला ताई. म्यूट झाला ताई. ओ ताई तुमचा म्यूट झाला व. सुप्रिया दीदी बोलले ओ ताई म्यूट झाला वो म्यूट झाला अनम्यूट झाला. सुप्रिया दीदी म्यूट नहीं किया मैंने. मैं बोल नहीं रही थी. ये रातें ये लम्हे. रवींद्र देशमुख म्हणते कुठे फिरता तुम्ही. आम्ही इकडे आहो जम्मूला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि सांगा मला तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणूसला. आता आन्सर काय काय येत आहे लोकांची. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. रवींद्र दादा म्हणतात लाईक केलं आहे थँक्यू. संदीप चव्हाण म्हणतात हाय संदीप दादा नमस्कार. जेवलात का तुम्ही. रवींद्र दादा तुम्ही जेवलात का. आणि मला सांगा तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला. बाजीराव दादा म्हणते माणुसकी चांगली असली माणसाची कधी माणूस का मी येतो. येस खूप छान दादा. तुमचं पण उत्तर खूप छान आहे. बाजीराव दादांचं पण उत्तर खूप मस्त आहे. संदीप दादा म्हणतात नमस्ते ताई. नमस्ते संदीप दादा. तुम्हीही उत्तर देऊ शकता दादा. तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला.
प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. संदीप दादा म्हणते मी ताई तुम्हाला सपोर्ट करणार. अरे देवा. बाजीराव दादा म्हणते वेळ प्रसंगी माणूस कामी येतो. बरोबर आहे, बरोबर आहे दादा, राईट. अजून काही कोणाचं उत्तर आहे की नाही? तुम्ही गरिबीला सपोर्ट करणार की माणुसकीला? फक्त पाहताय पण काय मला पण फक्त संदीप दादा सपोर्ट करतायत आणि बाजी बाकी कोण सपोर्टच करत नाहीये. मी पण गरीब आहे. रवींद्र दादा पुण्याची माणसं भांडखोर असतात का? मी पुण्याहून आहे. हे बघा दादा, मला तर असं वाटतं की पुण्याचं हे नाव घेण्यापेक्षा माणसं भांडखोर असतात का असं म्हणायला हरकत नाही. कारण आता मी म्हणते कोकणची माणसं साधी, पण सगळीच कोकणातली माणसं साधी नाही आहेत. काही आहेत अशी की म्हणजे काही काही माणसांमुळे म्हणतात ना, एक आंबा किडका असला तर त्याच्यात सगळेच आंबे किडलेले नसतात. त्यातले 4 आंबे तर चांगलेच असतात ना, त्यातलं आहे 2 आंबे खराब असतील. संदीप दादा म्हणतायत हाय. संदीप दादा जेवलात का? हाय स्तुती ताई, नमस्ते. जेवलात का तुम्ही? स्वागत आहे सर्वांचं. स्तुती ताई काय करताय? बरी आहेत का तुमची तब्येत? आणि प्लीज माझ्या चॅनलला जाऊन माझे व्हिडिओज पहा. खूप छान व्हिडिओज आहेत. कोकण कल्चरचे व्हिडिओ आहेत, जम्मूचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. प्लीज सर्वांनी व्हिडिओज पहा आणि मला असं म्हणजे कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते. रवींद्र दादा म्हणताय रवींद्र तसं पण मी बोलू शकतो ना? तसं पण मी बोलू शकतो ना? हो दादा बोलू शकता तुम्ही. संदीप दादा मी वर आहे ताई. ओके, साईटवर आहात का? मग जेवणार कधी दादा? स्तुती ताई म्हणते मला काय लाईव्हला यायला जमतच नाही. काय का ताई हो? बिझी आहात का तुम्ही? बिझी आहात का स्तुती ताई? थंड लगी थंड लगी. प्रीतम भूताने म्हणतायत ओम साईराम ताई साहेब. प्रीतम दादा ओम साईराम, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात दादा? रवींद्र दादा म्हणते जेवण झालं का तुमचं? नाही दादा, जेवण तर बनलंय पण आता मिस्टर आले की जेवणार. तुम्ही जेवलात का रवींद्र दादा आणि संदीप दादा? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. झाले जेवण ताई 1 वाजता. ओके रवींद्र 1 वाजता जेवलात का? बरोबर आहे, एक टायमिंग सही आहे जेवायला. आमचं तर खूप लेट होतं, काय करणार. मिस्टर उशिरा येतात आणि त्यांच्याशिवाय मला जेवणच जात नाही. मुलगी पण आता 3 वाजता येते, त्यामुळे आम्ही एकत्रच जेवतो. रवींद्र दादा म्हणतायत हो झालं जेवण. ओके मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. स्तुतीताई सांगते सासऱ्यांचं ऑपरेशन झालं आहे. ओके मग आता स्तुतीताई आता कसे आहेत सासरे तुमचे? रवींद्र दादा म्हणताय जेवण झालं का तुमचं? मुलगी किती?
मंडळी आता मी थोड्या वेळाने 2-5 मिनिटासाठी मला खाली जावं लागणार आहे. त्यानंतर मी जॉईन होते तुम्हाला. संदीप दादामध्ये मुलगी कितवीमध्ये शिकते ताई? माझी मोठी मुलगी 3रीला आहे आणि दुसरी LKGला आहे. हो, रवींद्र दादा म्हणतात हो झालं जेवण. संदीप दादा म्हणतात झाले जेवण ताई 1 वाजता. मंडळी मी 1 मिनिटात आली. 1 मिनिटात आली मी 1 मिनिटात.
मुलगी कितवीला आहे, शिकते ताई? तिसरीला. मुलगा नाही का तुम्हाला? नाही मला मुलगा नको, मला मुलगा. सदाशिव दादा म्हणते लाईक डन. यू है प्रीती, कशी आहेस? तुला बघितल्यावर फार सुंदर वाटते. व्ह्यू व्हेरी नाईस लुकिंग. थँक्यू. तुम्ही कसे आहात दादा? तू तिथेही म्हणते माझी कमेंट वाचली नाही तू. एक मिनिट ना, बघते कुठली. मला यायला काही लाईव्हला जमतच नाही आहे. सासऱ्यांचं ऑप्शन अगं विचारलं ना मी, तुझे सासरे कसे आहेत आता हे विचारलं, तू आन्सर नाही दिलं. प्रीतम दादा म्हणते ताई जेवण झालं का? नाही दादा, जेवायचं आहे. तुम्ही कसे आहात दादा? मजेत विचार. संदीप दादा म्हणतात हाय. आत्ता ताई तुम्हाला मुलगाच होणार ताई. हो दादा प्लीज शांत राहा, मला असं काही सांगू नका. हसायला येतं मला. मंडळी जेवलात का? ओमकार करीत गरीबाला करणार का? प्रीतम दादा म्हणतात ओके ताई. ओमकार दादा काय लग्न वगैरे ठरलं का? केळं खाते मंडळी या. मिस यू ताई. मिस यू ब्रो. ओमकार लग्न ठरलं की नाही? बघा तुमच्या कोकणची. ओके संदीप दादा, बघतेस. सगळ्यांना बघते हा. मला काल कोणीतरी बोललं की तुम्ही हे करा, काय ते यूट्यूब बंद करा आणि अध्यक्ष व्हा लग्न संस्थेचे. सगळ्यांना कोकणातली मुलगी पाहिजे. का पाहिजे बाबा? कोकणातलीच का पाहिजे? कोकणची मुलगी पाहिजे सर्वांना. मंडळी डबल करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. मी वेल सेटल आहे ताई. ओके, वेल सेटल आहात का? कुठे जॉब करता दादा? मग प्रेमाने करायची की दादा? शोधायचं खटकन झंझट नको, लय वैताग येतो शोधायला पोरी. कुठे शोधत बसायच्या? कोकणच्या मुली मनमिळाऊ असतात. बरोबर, हे मात्र खरं आहे हा. कोकणातल्या मुली मनमिळाऊ असतात, पण सगळ्यात नसतात हा. जसं म्हणतात कोकणातली माणसं सगळी साधीभोळी नसतात, तशात सगळ्याच कोकणातल्या मुली मनमिळाऊ नसतात, थोड्याफार खटक मॅटक असतात. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधीभोळी चॅनलला. जयोस्तु ते श्री महामंगली शिवास्तु ते शुभदे. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू नीती संपदाची. स्वतंत्रते भगवती श्रीमही रात्नी तू त्यांची. संदीप दादा म्हणते मी मुंबईमध्ये सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहे. BMC ची कामे चालू आहेत ताई. ओके, खूप छान दादा. बघते पण तुम्हाला तुमच्या कास्ट मधली पाहिजे ना.
आता तुमची कास्ट मला माहिती नाही आहे की कुठली पण चालेल. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू निधी संपदाची. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू निधी संपदाची. स्वतंत्रते भगवती. मानसी ब्लॉग. हाय मानसी, स्वागत आहे तुझं. काल तू कॉल करते बोलली, केलासच नाही. मानसी आ गई है हमारी जान. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला, जॉईन व्हा आपल्या चॅनलला, बेल आयकॉनवर क्लिक. बेल आयकॉनवर क्लिक करा, चॅनलला जॉईन व्हा. राष्ट्राचे चैतन्य मूर्त तू. आपल्या 23 तारीखला संदेश आते हैं. कांचे पोहे कार्यक्रम चालू आहे काय? कांदे पोहे कार्यक्रम चालू आहे काय? संदीप दादांना मुलगी पाहिजे कोकणातली. तर मी म्हणत होती की कोकणातलीच मुलगी कशाला. तर दादा म्हणतात की कोकणातल्या सगळ्या मुली खूप छान मनमिळाऊ असतात. तर मी त्यांना सांगितलं कोकणातल्या थोड्याच मुली मनमिळाऊ असतात. जशी म्हणतात ना, मला कमेंट करतात कोकणची माणसं सगळी इतक्या साधी बोळी नसतात ताई. तर तेच मला सांगायचं होतं की कोकणातली सगळ्याच मुली मन मिळवून असतात, है ना मानसी? आयुष्य हे चुलीवरल्या कढईतले कांदे पोहे. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला, जॉईन व्हा आपल्याच बेल आहे तुमचं. कुठून बोलताय संदीप दादा? कुठून बोलताय संदीप दादा? ला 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 ला. नाशिक वरून. आजच मला एक इकडच्या ताई सांगत होत्या की त्या हिमाचलच्या होत्या आणि त्या नाशिकला फिरायला गेलेल्या. तर तिथं कोणीच एस टी लागलेल्या होत्या. कुठे जायचं आहे हे एस टीचं नाव काय तर त्यांना वाचायला येत नव्हतं, मराठीत काय समजत नव्हतं. तर त्या हिंदीमध्ये विचारत होते तर त्यांना कोणी आन्सर देत नव्हते नाशिकमध्ये. असं मला नाशिकबद्दल कंप्लेंट आली. हे खरं आहे का दादा? हिंदीमध्ये बोलतच नाही नाशिकमधली लोक. संदीप दादा म्हणतात गुड आफ्टरनून. गुड आफ्टरनून संदीप दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. बारिश का मौसम था, दिल बडा ही औसम था. काही लोक आहे असे. बरोबर दादा. मग मी त्यांना हेच उत्तर दिलं, काही लोक आहेत असे, काही लोक असतात अशा. म्हणजे तेच ना सांगायचं तात्पर्य सगळ्यांचं की जिथं चांगलं आहे तिथं वाईट आहे हे धरूनच चाला. जिथं चांगली माणसं आहेत तिथं वाईट माणसं पण आहेत. संदीप दादा म्हणते कुठून आहे तुम्ही? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली दादा. पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे. माझे मिस्टर आर्मीमध्ये असतात त्यामुळे आम्ही इकडे आहोत. नीलमताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं. जेवलात नीलमताई? मी तर अजून जेवली नाही आहे नीलमताई, आता येतील. हो, आता बस येणार माझ्या मुलीची, मग आम्ही जेवणार. चला मंडळी मी आता जाते. बाय, टेक केअर, काळजी घ्या. लाईव्ह संपवते. संध्याकाळी जर टाइम मला भेटला तर मी लाईव्हला येईन 7 वाजता. सब्जी आणायला जायचं आहे त्यामुळे. ताई तू लेट जेवतेस तशी पण? हो तशी पण मी लेटच जेवते. बाय, टेक केअर. खुशी मी दीदी घेऊन येते, बस येते दीदीची आता. ओके.
बाहेरून कडी घालतोय. बाय बाय मंडळी, टाटा.